नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, ह्या बघून लक्षात येईल असतात तुमच्या, आज भाऊबीज आणि मी आता चाललो आहे पूनमकडे आणि पुष्पाकडे. तर त्यांची काय जरा घराजवळच असल्या कारणाने ते काय वेळ लागत नाही जास्त. तर आणि नंतर सकाळी सकाळी चिलं आज, कारण नंतर बघा दुसरीकडे जाऊचं पूनम पिंक्याकडे, त्यामुळे आता हे सकाळी चिलं. तर चला बघूया. फराळ त्यांका देऊन झालेलोच आहे, आता फक्त भाऊबीजेसाठी जाऊया. तर बाकी कसं आहेत मित्रांनो, मस्त मजेत ना? असेच मजेत राहा, असेच आली व्हिडिओ बघत बस. तर चला मग. आणि नंदन काय सकाळीच येऊ बघा, तयारीतच आहे. एकही चल पटकन, लगेच 2 मिनिटात. अरे तोरणा लावलास, गो चल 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 पटकन, उशीर होता म्हणून. 2 मिनिटात. पुष्पा काही गेला कपडे धुऊ, जा योग सांग का पटकन. आमच्या मग चल आता सकाळी सकाळी चल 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 पटापट. काय नाही, काय रे, काय बाळा काय करतोय तू? बाटली भरतोय? ताबा टी शर्ट ओढलंस काय? तुका सांग ना, चल चल जाऊचा तू 9 वाजता पटकन. ताबा भातच वाळता, नारळ सोडतो बघलं. मला माहिती असताना तुमच्याकडे काय नसणार सोडलेलं, आता नारळ नाही सोडलेलं नाही. सकाळीच पाहिजे, माहिती हवे, मी कधी पण येऊ शकतो. ते कोपीकडे असतो ना. काय रे भाऊबीजे काय घेतलं? बहिणी इली आहे एवढी, हा काय काहीतरी त्या का थूक लावशी? हा माझ्यासारखी. चला पटापट. पुष्पा मावशी काय रे, किती कधी गेली? आताशीच गेली असतात. मगाशी गेला. येऊ काय मात्र बरे बोलाव. गावच्या काक मारायचं तिकडे बघ, 2 वेळा चाक मार, 2च वेळा. हा भात असो नाही वाळलं असतं, त्याचा खीर होय. खीर होय, मग गुळ घालून झालो. कोणावर जा? कॉर्नर वर. आवजे गाडी ऐकाक जाऊ का या? कितीची गाडी रे? चल तू जाऊचा. कितीची? पिंजरीचा भाटा आण जा. पप्पांच्या 5 मिनिटात घरात ये पटकन. नाही तर माहिती आहे अर्धा तास राहू शकतो. त्या मावशी येत ना, ती हळू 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 चलेत. अगं सगळे धूप कशाक पाठवत असताच कळत नाही. अकडे गेला असता आणखी 3 तास लागले. माकाला तुम्ही येऊचा म्हटलं, तयारी बेरी करून ठेवलं असे का? आमका काय तू सकाळी जाणार, तू जाऊच म्हटलं. मग मी कधी पण एक भाऊजी गाता आमचं एक म्हटलं या ना करते, हळद पिंजर करते. पुष्पा अशी तू का नाही दिया तू तिकडे बोलावल्या नाही पुष्पा. खयात आहे गो लुक्यात ना, खया इरड आपला काढल्या थय. चल गो तू चल. अगोदर तुका सांगा नारळ घे. पुण्य सांगता कधीचा गेला.
चल गो तुका पुणगे बोलावले नाही पुष्पारामध्ये पुणगे तुका तू तरी चल पटकन कोणी बोलावलंय तकडे घराकडे ते माका नाही बोलावलेलं आता सांगताय तरी ऐकता काय त्या पुष्पा कपडे धुक गेला आता इरडभर आता तिचे कपडे नाही आणले ना तबा आता तसाच येत हा बघ आता गंमत बघ तसंच येत गुल्लू राप्या किती वेळ चलतं काय चल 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 पुणग्या चल तू नंदन इधर राव तुझं तर लाडू द्यावे लाडू जरा सुद्धा द्यावा पाहिजे कुस्करून द्यावा अक्को धर मग जरा पाहिजे बा अरे काय बस परे हुशार आहे ना तुझ्या दिसत बरोबर दिसता हे तुला पुणग्या दिसता काय हे तुला माझ्याकडून हा उघडून बघायचं नाही तुला. उघडून नाही बघायचं हा नाही बघायचं पिठूच नाही अंडा आवाज दिसता अर्धी नाही तरी कट करशील अर्धी दिसता मग पाठी जरा पाठी धर बस यो बोल पाकिट सरळ धर पाकिट नाही तुझं पाकिट तर तू ओवाळ पाकिट रवान दे पाकिट आणलं नाही असंच देव का सुट्टे देव 2000 मी सुटे करतो पुणग्या वेळ पुष्पा व्याजात देणार आम्हाला मग द्यायची मग द्यायचं म्हणता दहत लाडू लाडू छान आहे आणणार होते तिसरा पण आज गडबड असते म्हणून गोंधावलं ए बंद आलो चालू होतो ये मग दोघांनी दोघांची गिफ्ट दोघांच्या ह्याच्यातच अशी राहा अरे बघा ए मावशी दिसता का हा दिसता काय फोटो हा जरा चला चला आम्ही पाय पडले काय दाखले साडी साडी नका ते साडी आहे मी साडी आणून आता ती टाळून घ्यावा नंतर माझी तर गडबड ही साडी पुस्ती काढणार मी तर एवढे प्रेमान आणून तुमका काय नाही गोशा नको मामा शा घालवला मॅक्सी हवी चला पाणी द्यावा पिऊ चाललंय मी चल पाणी घेतलंय शेताकडे पाणी चला चला बघू चला चला पटाक पटाक तोडून धावत दिला जीवात सोड पुष्पाला चल पुष्पा जीव तोडून धावत येईल गेल्यानो पुष्पा आल्याबद्दल धन्यवाद पटापटा काम जरा पाणी थंड करूचा जातोस तू काय पोतल्यावर बोलला गो गो एकाक बोलावले नाही आताकडे मी नाही मग पण घे माका जेवण तुमचं अगो 2 मिनिटासाठी हळद पिंजर लावू बोलावले नाही असं कशा ते हळद आहे नाही खूप बोलावले नाही माका सांगले नाही पप्पाने आता फोन केले पप्पाने नाही बाई केलेले बाय नाही अगो केलेले नाही कशाक तो मग सांगत राहा नको चल मी येतो पिक्चर नाही म्हणतो चल चल आपला काय गिफ्ट न्यायचं नाही आता ना काय तसं काका ठेवसे मला म्हणजे बघितलं गिफ्ट आणतलंय तुम्ही तोपर्यंत तयार करून ठेवा तुम्ही माका टकवलास चल गोपन घ्या चल हे तो बापू काय अगो पण तकडे बोलावले नाही एका आजूबाजू तो बापू तकडे खाया पण तू येतच ना ककडे गेले ते सांग अगो येतच की ना होय. मग 9च्या आधी ये होय गेले ते आका सांग आमच्या नाही पटकन ये गो
चला तर मित्रांनो, भाऊबीज करून झाली आणि बघितलं सकाळी सकाळीच भाऊबीज आणि आता जाऊचा बाहेर, त्यामुळे तर चला तर मग. काय रे भारी केलंय ना भाऊबीज, मामा विचारा ना मग. गडबड गडबड गडबड. तर चला मित्रांनो, इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टाटा, सी यू म्हणता यो बघा. तुझी भाऊबीज काय असतली बाईक? अरे कोणी